तंबाखूच्या धूम्रपान विरहित उत्पादनांपासून सावध राहा. तंबाखूच्या धूम्रपान विरहित उत्पादनांचा वापर आरोग्यासाठी हानिकारक आहे. हे उत्पादन मुखाच्या आरोग्यावर विपरीत परिणाम करू शकतात. तोंडाच्या कर्करोगाचा धोका वाढतो. तंबाखूच्या धूम्रपान विरहित उत्पादनांचा वापर टाळा. तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, तंबाखूला नाही म्हणा. तंबाखूच्या धूम्रपान विरहित उत्पादनांपासून दूर राहा. तुमच्या प्रियजनांसाठी आणि स्वतःसाठी आरोग्यदायी निवड करा.